तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उसके साथ सूर्य नमस्कार। तर नमस्कार भावनो, स्वागत आहे तुमचे ओंक्या क्रिएशन या मराठी यूट्यूब चॅनलवर। तर भावनो, आज आपण गणपती बाप्पांचा कडक असा व्हॉट्सअप स्टेटस व्हिडिओ तयार करणार आहोत। तर भावनो, आजचा व्हिडिओ खूप असा कडक आणि विषाड झालेला आहे, तर आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहून घ्या, कारण तुम्ही शेवटपर्यंत पाहिला तर तुम्ही व्यवस्थितरित्या व्हिडिओ तयार करू शकता। तर भावनो, जरा न घालता पाहून घेऊया आपल्या आजच्या व्हिडिओचा प्रिव्ह्यू। यार अपने कान में ईयरफोन्स डाल लो। क्या डाल भी लिए? बहुत तेज हो रहा है। पोषकाच्या हाती मोदक विनायक नामक अवतारा कालीच्या पालका मजा आया। तर भावनो, तुम्ही प्रिव्ह्यू पाहिलातच। तर भावनो, तुम्ही कमेंट करून सांगू शकता की तुम्हाला प्रिव्ह्यू कसा वाटला, आणि प्रिव्ह्यू आवडला असेल तर एक लाईक करून टाका। आणि भावनो, आजच्या व्हिडिओमध्ये जे काही मटेरियल वापरले आहे ते तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाईल, पण मटेरियल पासवर्ड प्रोटेक्टेड आहे, आणि मटेरियलचा पासवर्ड आम्ही व्हिडिओमध्ये बोलून सांगितलेला आहे। तर त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहून घ्या। तर भावनो, तुम्ही अजूनही आपल्या इंस्टाग्रामला फॉलो केलं नसेल तर इंस्टाग्रामला लगेचच फॉलो करून घ्या, लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे। तर भावनो, जरा न घालता सुरू करूया आपल्या आजचा व्हिडिओ। तो चलिए शुरू करते हैं। सर्वप्रथम डिस्क्रिप्शन बॉक्समधील जी म्युझिक लेअर आहे ती तुम्हाला अलाइट मशीनमध्ये इम्पोर्ट करून घ्यायची आहे। तर मी अलाइट मशीनमध्ये म्युझिक लेअर इम्पोर्ट करून घेतलेलं आहे। म्युझिक लेअर अलाइट मशीनमध्ये इम्पोर्ट करून घेतल्यानंतर म्युझिक लेअरच्या सुरुवातीला यायचं आहे, आणि तिथून एक आपल्याला इमेजची PNG ॲड करून घ्यायची आहे। त्यासाठी प्लस बटनावर जायचे, इमेज निवडीवर जाऊन ती PNG ॲड करून घ्यायची आहे। तर मी ही इमेजची PNG व्यवस्थितरित्या ॲड करून घेतो आणि व्हिडिओच्या एंडपर्यंत वाढवून घेतो। तर तुम्ही पाहू शकता, आपण व्हिडिओच्या एंडपर्यंत ही PNG व्यवस्थितरित्या वाढवून घेतलेली आहे। तर इमेजचे एंडपर्यंत वाढवून घेतल्यानंतर परत एकदा सुरुवातीला जायचं आहे, आणि सुरुवातीला गेल्यानंतर प्लस बटनावर क्लिक करायचे आणि आपल्याला मल्टिपल इमेजची PNG आहे ती ॲड करून घ्यायची आहे। तर मी मल्टिपल इमेजची PNG व्यवस्थितरित्या ॲड करून घेतो। ॲड करून घेतल्यानंतर आपल्याला ही PNG मोहन ट्रान्सफरवर जायचे आणि लार्ज करून घ्यायचे आहे। तर त्यासाठी मोहन ट्रान्सफरवर जायचे आणि मी 3 नंबरच्या आयकॉनवर जायचे आणि इमेज थोडीशी लार्ज करून घ्यायची आहे। तर मी इमेज व्यवस्थितरित्या लार्ज करून घेतो। तर इमेजची साईज वाढवल्यानंतर आपल्याला ही इमेज व्हिडिओच्या एंडपर्यंत वाढवून घ्यायची आहे। तरी मी ही इमेज व्हिडिओच्या एंडपर्यंत वाढवून घेतो। व्हिडिओच्या एंडपर्यंत वाढवून घेतल्यानंतर आपल्याला व्हिडिओच्या सुरुवातीला जायचे आहे आणि इमेजवर प्रेस करून धरायचे आहे। प्रेस केल्यानंतर आपल्याला ही इमेज खालच्या बाजूला खेचून घ्यायची आहे। तर मी ही इमेज व्यवस्थितरित्या खालच्या बाजूला खेचून घेतलेली आहे। त्यानंतर आपल्याला इमेजवर क्लिक करायचे आहे आणि मोहन ट्रान्सफरवरून जायचे आहे। मोहन ट्रान्सफरवर गेल्यानंतर सुरुवातीला प्लस बटनवर दाबायचे आहे आणि आपल्याला एक प्लस चिन्ह सुरुवातीला द्यायचे आहे, आणि त्यानंतर आपल्याला ही इमेज अशा प्रकारे ॲडजस्ट करायची आहे की इमेजची जी सुरुवातीची इमेज आहे ती वरच्या कोपऱ्यात येऊन जाईल। तर मी व्यवस्थितरित्या ॲडजस्ट करतो आणि इमेजच्या एंडला जायचे आहे। आता इमेजच्या एंडला गेल्यानंतर तिथे एक प्लस आयकॉन द्यायचे आहे, तर मी तिथे एकदा प्लस आयकॉन देतो। प्लस आयकॉन दिल्यानंतर आपल्याला आता ही इमेज व्यवस्थितरित्या ॲडजस्ट करून घ्यायची आहे की शेवटची इमेज आहे ती खालच्या कोपऱ्यात येऊन जाईल। तर मी व्यवस्थितरित्या ॲडजस्ट करून घेतो। तर मी व्यवस्थितरित्या इमेज ॲडजस्ट करून घेतलेले आहे। तर तुम्ही पाहू शकता, आपण व्यवस्थितरित्या इमेज ॲडजस्ट करून घेतलेली आहे। तर ही इमेज मी व्यवस्थितरित्या ॲडजस्ट करून घेतलेली आहे, तुम्ही पाहू शकता। तर आता ही इमेज ॲडजस्ट करून झालेली आहे। आता आपल्याला सुरुवातीला जायचे आणि तिथून एक व्हिडिओ लेअर ॲड करून घ्यायचे आहे। तर ही व्हिडिओ लेअर तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाईल, पण डिस्क्रिप्शन बॉक्समधील मटेरियल पासवर्ड प्रोटेक्टेड आहे। मटेरियलचा पासवर्ड हा 2533 हा आहे। तर व्हिडिओ लेअर ॲड करून घेतल्यानंतर ही व्हिडिओ लेअर आपल्याला -90 डिग्रीमध्ये रोटेट करून घ्यायचे। रोटेट करून घेतल्यानंतर आपल्याला ही व्हिडिओ लेअर 3 डॉटवर जाऊन फिल स्क्रीन करून घ्यायचे। तर मी 3 डॉटवर जातो आणि ही व्हिडिओ लेअर फिल स्क्रीन करून घेतो। त्यानंतर आपल्याला ही व्हिडिओ लेअर ब्लेंडिंग अँड ऑप्सिटीवर जाऊन लायटनमध्ये जायचे आणि स्क्रीन करून घ्यायचे आहे। स्क्रीन करून घेतल्यानंतर आपल्याला ही व्हिडिओ लेअर व्हिडिओच्या एंडपर्यंत कट करून घ्यायचे आहे। तर मी व्हिडिओच्या एंडपर्यंत कट करून घेतो
आणि तुम्ही पाहू शकता आपला व्हिडिओ व्यवस्थितरित्या कम्प्लिटली पूर्णपणे तयार झालेला आहे. तर आपल्याला हा व्हिडिओ सेव्ह करायचा आहे. तर त्यासाठी शेअरवर जायचे आहे आणि एक्सपोर्ट करून घ्यायचा आहे. तर शेअरवर जातो आणि एक्सपोर्ट करून घेतो. आपला व्हिडिओ गॅलरीमध्ये सेव्ह होऊन जाईल.